तर आपण विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत टाइप ऑफ प्रॉब्लेम्स कशी विचारली जाऊ शकतात परीक्षेमध्ये हे पाहिलं. नंतर तुम्हाला हे याची ओळख करून देतो कुठं चुका होतात, नेमकं कुठं चुका होतात लॉ ऑफ लॉगॅरिथम वापरताना. तर ते मी तुम्हाला ऑब्झर्वेशन या हेडच्या खाली तुम्हाला शिकवणार आहे. तर मी काही बेसिक ऑब्झर्वेशन केले ज्यामध्ये विद्यार्थी चुका करतो. तर ऑब्झर्वेशन, तर मी परत लॉजच्या स्लाइडवर जाईल. हे बघा लॉज, यामध्ये बघा फर्स्ट लॉ बघा, फर्स्ट लॉ याचा बेस ए आहे, सेकंड लॉ याचा बेस ए आहे, थर्ड लॉ याचा बेस ए आहे. हे लॉज जे आहेत ज्याचा बेस ए आहे किंवा काहीतरी लॉग टू द बेस ई, लॉग टू द बेस बी, पण कशाचा लॉग टू द बेस ए ऑफ 1. एकचा लॉग जर काढायचा असेल कोणताही बेस असेल तर त्याचं उत्तर 0 येतं. आणि बेस आणि ज्याचा लॉग काढायचा आहे ती व्हॅल्यू जर सारखी असेल तर त्याचं उत्तर 1 येतं. थर्ड लॉ मध्ये ऑब्झर्व करा, सगळ्या त्या कंप्लीट लॉ मध्ये सगळ्याचा बेस सारखा आहे. आणि दुसरी गोष्ट याचा कोइफिशियंट काहीच नाही, तिघांचाही कोइफिशियंट मध्ये काहीच नाही. म्हणजे काय आहे, इथं एक हा कोइफिशियंट आहे लॉगचा, तो सगळ्यात महत्वाचा आहे. जर इथं जर कोइफिशियंट वेगळा असता तर आपल्याला हा लॉ वापरता आला नसता. तर कोइफिशियंट चेक करा, नेहमी कोइफिशियंट चेक करा लॉगचा, सगळ्यात महत्वाचा आहे. इथं पण पहा बेस ए आहे, नंतर इथेही बेस ए आहे, चौथ्या लॉ मध्ये पुन्हाही बेस ए आहे. त्यामुळे या फोर्थ लॉ मध्ये सगळ्यांचे बेस सारखे आहेत आणि कोइफिशियंट सुद्धा सारखे आहेत. त्यामुळे आपल्याला हा लॉ यूज करता येतो. नंतर पहा हा जो लॉ आहे यामध्ये पाचवा जो लॉ आहे त्यामध्ये बेस ए आहे आणि लॉग ऑफ एम रेज टू पॉवर के, तर के हा कोइफिशियंट म्हणून काम करेल. आणि सहावा जो लॉ आहे तो चेंज ऑफ बेस, त्यामध्ये पहा बेस आपण एक कॉमन ठेवून लॉग ई हा बेस ठेवून आपण लॉग बी डिवायडेड बाय लॉग ए असं मांडू शकतो. तर हे काही ऑब्झर्वेशन आहेत. कोइफिशियंट प्रत्येक लॉगचा चेक करायचा सगळ्यात महत्वाचं. दुसरं लॉगचा बेस सारखा आहे की नाही ते पाहायचं. आणि तिसरं लॉग जर न्यूमरिकल बेस्ड असेल तर कॅल्क्युलेटरच्या सहाय्याने इझिली तुम्ही लॉग फाइंड करू शकता. असा तुमचा टाइम वाचेल, वेळ वाचेल आणि चुका होणार नाहीत. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता आपण लॉवर बेस्ड एक्सरसाइज प्रॉब्लेम्स पाहूया, ज्याचा तुम्हाला फायदा होईल आणि कळेल की कशा टाइपचे क्वेश्चन्स विचारले जातात. तर फर्स्ट क्वेश्चन, राइट द फॉलोइंग results into their equivalent logarithmic form. तर पहिला क्वेश्चन आहे 2 raised to power 3 is equal to 8. तर याचा आन्सर, वी नो दॅट, आपल्याला माहित आहे, इफ a raised to power m is equal to b, then log to the base a of b is equal to m.
आता पहा इथं ए काय आहे, 2 आहे, एम काय आहे, 3 आहे, बी काय आहे, 8 आहे. सरळ सरळ सोपं आहे. मग याचा आन्सर येईल 2⁻³ इज इक्वल टू 8 log to the base 2 of 8 is equal to 3. Second question, 8 raised to power 3 is equal to 512 512. तर ह्याचं कन्वर्जन इझी आता. log to the base 8 of 512 is equal to 3. एकदम सोपं, एकदम सोपं. या प्रकारचे राईट द फॉलोइंग रिझल्ट इनटू देअर इक्विव्हॅलंट लॉग फॉर्म तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आता याच्यामध्ये अजून एक सब टाइप असा येतो, हे डेफिनेशन बेस्ड क्वेश्चन आहे. लॉगची डेफिनेशन ज्याला चांगली समजली एकदम बेस्ट, आणि हे लक्षात ठेवा, सगळ्यात मेन गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे तर ती म्हणजे हा बॉक्स a⁻m is equal to b, then log to the base a of b is equal to m. यावर बेस्ड तुम्ही इक्विव्हॅलंट लॉग फॉर्म शोधू शकता. तर सेकंड टाइप ऑफ क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, राईट the following results into their equivalent exponential form. आता एक्सपोनेन्शियल फॉर्म म्हणजे घातांक, जो तुम्ही कन्सेप्ट 10वी पर्यंत शिकलात, इंडेक्स फॉर्म, त्या फॉर्म मध्ये तुम्हाला रिप्रेझेंट करायचंय. फॉर एक्झाम्पल, log to the base 2 of 2 is equal to 1, then its index form is 2 raised to power 1 is equal to 2. कसं फाइंड केलं? हा 2 जो बेस आहे, मी इथं बेसला घेतलं. लॉगच्या डेफिनेशन नुसार लॉग काय इंडिकेट करतो, तर एक्सपोनेंट इंडिकेट करतो, म्हणून 1 घेतलं. आणि हे जे आन्सर आहे इथं राईट हँड साइडला, ते लॉग, त्याचा लॉग काढलेला असतो इथं. तर एवढं सोपं आहे. असे 2 टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. प्रॉब्लेम्स पुढे आपण कंटिन्यू करूयात. नेक्स्ट प्रॉब्लेम आहे, सॉल्व log to the base 5 4x plus 11 is equal to 2. Solution. We know a raised to power m is equal to b, then log to the base a of b is equal to m. Therefore, we can write log to the base 5
of 4x plus 11 is equal to 2 as 5 raised to 2 is equal to 4x plus 11. 5 raised to power 2 is nothing but 5 into 5 is equal to 4x plus 11. 5 into 5, 25 is equal to 4x plus 11. 25 इकडं प्लस 11 होतं, लेफ्ट हँड साईडला गेल्यावर मायनस 11 झालं, इज इक्वल टू 4x. 25 minus 11 means 14 is equal to 4x. X is equal to 14 upon 4 is equal to 7 by 2. So we have calculated the answer, that is x is equal to 7 by